आपण म्हणतो ना की स्टॉक्स बरोबर मे बी लग्न नाही करू, स्टॉप लॉस लॉ रिस्पेक्ट द्यावा. सीए मध्ये फाउंडेशन मध्ये पहिल्याच अटेम्प्ट मध्ये क्लिअर झालो, महाराष्ट्रात फर्स्ट रँक आला. पण मार्केटला आपल्याला काहीतरी शिकवायचं होतं. घेतल्या दुसऱ्या दिवशी लोअर सर्किट लागला स्टॉक. तर मग मी ती कंपनी पिक करेल की त्यांनी असं काय आउट परफॉर्मन्स दाखवलं ज्यांनी त्याचं मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस दुप्पटनी अर्निंग पर शेअर वाढलंय. हे बघतो की स्टॉक स्ट्रेंथ मध्ये आहे का, अशी पोझिशन साईज ठेवेल की जेणेकरून माझे 10 ट्रेडही चुकले तर माझ्या कॅपिटलचे 10% लॉस नाही होणार. तर स्कॅल्पिंग नुसती ऑप्शन्स मध्ये नाही तर इक्विटी तेही करता येते. मला असं वाटतं की जो बेसिक प्रॉब्लेम आहे प्रत्येक ट्रेडरचा किंवा इन्व्हेस्टरचा, तर त्यांच्याकडे एक प्लॅन नाही ट्रेडिंग करायला. प्रोबॅबिलिटीचा गेम आहे. तुम्ही 50% पण तुमची अॅक्युरेसी पकडली तरी प्रॉफिटेबल होणं शक्य आहे. द बेस्ट लुझर विन्स. नमस्कार, पैसा पाणी ओरिजिनल्समध्ये मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. पैसा पाणी ओरिजिनल या सिरीजमध्ये आपण महाराष्ट्रातले किंवा भारतातले वेगवेगळे यशस्वी ट्रेडर्स आपल्या चॅनेलवर आणतो आणि त्यांचा ट्रेडिंगमधला जो काही यशस्वी प्रवास आहे तो तुमच्यासमोर उलगडून दाखवत असतो. या सिरीजचे आजपर्यंत जे काही एपिसोड झालेत त्यातनं अनेकांना प्रेरणा मिळालेली आहे. लोकांना ट्रेडिंग कसं करावं, कुठल्या चुका करू नयेत याबद्दल बरेचसे इन्साइट्स या सिरीजमधनं मिळालेले आहेत आणि याच सिरीजचा पुढचा भाग घेऊन आपण आज आलेलो आहोत. आज आपल्याबरोबर आहेत नाशिकचे सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट आणि फुल टाइम ट्रेडर असलेले करण महाले यांच्याबरोबर. सर, तुमचं पैसा पाणीमध्ये स्वागत. थँक्यू. करण महालेंबद्दल थोडीशी माहिती मी देतो. आपण जास्त सविस्तर माहिती ते स्वतःच सांगणार आहेत. पण सर नाशिकमध्ये राहून स्वतः आता ट्रेडिंग करतात. ते सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट आहेत. ते चार्टर्ड अकाउंटंट सुद्धा आहेत आणि गेली जवळपास ते 10 ते 12 वर्ष सक्रियपणे ट्रेडिंग करत आहेत, मार्केटमध्ये सक्रिय आहेत. आज आपण त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. करण सर, मला सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की थोडंसं तुम्ही स्वतःबद्दल माहिती द्या आमच्या दर्शकांना. तुमचं कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे, शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे, आणि मग आपण पुढच्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर मी मूळचा नाशिकचाच आहे. पॅरेंट्स आणि माझं शिक्षण सगळं नाशिकमध्येच झालं आहे. शाळेत असताना तसंच म्हणता येईल की एवढा ब्राईट स्टुडंट नव्हतो आणि 10वी क्लिअर झाल्यानंतर आनंद सगळ्यात जास्त माझ्या पॅरेंट्सला झाला. आणि मार्क्स असे होते की असं वाटायला लागलं की सायन्समध्ये जावं की नाही. कॉमर्स हा एक बेस्ट ऑप्शन वाटला आणि कॉमर्समध्ये आल्यानंतर अचानक इंटरेस्ट अकाउंटिंगमध्ये जास्त आला की मला शाळेत असताना जे टॉपिक्स थोडे जड जात होते, अल्जेब्रा, जॉमेट्री, बरेच स्टुडंट्स असतात माझ्यासारखे ज्यांना हे कठीण जातात, त्यांना अकाउंट्स आवडायला लागलं. तसं मलाही अकाउंट्स खूप आवडायला लागलं. मार्क्स चांगले मिळायला लागले 11वीत. तेव्हाच डिसिजन घेतलं की जो बेस्ट कोर्स आहे कॉमर्सचा तो अटेम्प्ट करूया. आणि 12वीत असताना कॉमर्समधला थोडा प्रवास फाउंडेशनचा, CA फाउंडेशनचा सुरू केला आणि तो चालू असताना क्लासेस केली. पहिला अटेम्प्ट द्यायचा एकदम चांगला प्रयत्न केला. 12वीतही चांगली मार्क्स आली कारण की अकाउंट्स चांगलं होतं. तो प्रवास चांगला झाला आणि CA मध्ये फाउंडेशनमध्ये पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लिअर झालो आणि महाराष्ट्रातही फर्स्ट रँक आला. ते सगळी अकाउंट्सचीच एक जादू होती आणि तो इंटरेस्ट इतका चांगला डेव्हलप होत गेला, मग डाऊट नाही वाटला की CA होईल का नाही. CA मी मग 2009 नोव्हेंबरला क्लिअर केलं आणि त्यानंतर सगळ्यात मोठा प्रवास सुरू झाला की ते टफ डिसिजन होतं लाईफचं की आता इथून पुढे जॉब करावा की मी प्रॅक्टिसमध्ये जावा. कारण की तोपर्यंत आयुष्य सिंपल होतं की अभ्यास करत राहू, इथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. यानंतरचं आयुष्य क्लिअर नव्हतं की काय करायला हवं. अशाच वेळेस मला माझे आता जे रिसेंट माझे पार्टनर आहेत महेश शाह, ते मिळालेत आणि त्यांना भेटून ते इन्स्पिरेशन मिळालं की मी प्रॅक्टिस करायला हवी. आणि मग मी जॉबचं सोडूनच दिलं. आणि जसं एज्युकेशन चालू होतं CAचं पण, CAचं एज्युकेशन करत असताना आपल्याला माहिती स्टॉक मार्केटमधला मी सगळ्यात मोठा आपण फॉल म्हणतो, रिसेशन म्हणतो, लेमॅन ब्रदर्स 2008मध्ये आलं. ते बघितलं कारण की मित्र करत होती ॲक्टिव्हली ट्रेडिंग. मी थोडा फोकस्ड होतो कारण की मला CA क्लिअर करायचं होतं. क्लिअर झाल्यानंतर मी माझा प्रवास सुरू केला की मित्रांचा सपोर्ट होताच आणि म्युच्युअल फंड इंडस्ट्री नव्याने चालू होती. ऑप्शन्स आणि फ्युचर्स एवढे ॲक्टिव्ह नव्हते 2011-10 मध्ये. तर स्टॉकमधनं इन्व्हेस्टमेंट चालू केली आणि म्युच्युअल फंड्समधनं इन्व्हेस्टमेंट स्लोली स्टेडीली चालू केली. प्रॅक्टिस थोडा मेन फोकस होता, पण हळूहळू जर्नी तशी चालू झाली. मगाशी तुम्ही म्हणालात की 10वीत मला पुरेसे मार्क नव्हते की सायन्सला जावं. मग असं एक उत्सुकता म्हणून की असे किती कमी मार्क होते बाबा? पहिल्यांदा मी असं म्हणेल की मला 60+ आले 10वीला. तोपर्यंत स्कूलमध्ये मला कधी एवढे पर्सेंटेज आले नाही. थोडं टफ जायचं असं मी म्हणेल. मे बी मला ते बाकीचे विषय त्यावेळेस. अच्छा, पण मग तो धक्का आपल्याला कुठेतरी लवकर बसला आणि त्यातून आपण लवकर, मी तेच म्हटलं की मग मला इंटरेस्टिंग जी फील्ड होतं, आपण म्हणतो ना की मे बी बऱ्याचदा आपल्याला जे आवडतं ते आपण करायला हवं. तर त्यावेळेस ते क्लिक होत नव्हतं की मला नक्की काय आवडत होतं. आणि अकाउंट्स ज्यावेळेस किंवा कॉमर्स आल्यानंतर मला जो अचानक इंटरेस्ट आला, कळायला लागलं की हे मला सूट होतंय किंवा हे माझ्या नेचरला मॅच होतं आणि मला याची अंडरस्टँडिंग लवकर येते. मग तसा तो फ्लो चालू झाला अचानक. कुठेतरी एक सेल्फ डिस्कव्हरी म्हणता येईल. म्हणता येईल. वा. मग आता
10वी झाली, 12वी झाली. 12वीत असताना अकाउंटिंगमध्ये इंटरेस्ट आला, CA झालं. मग आता तेव्हा कुठेतरी स्टॉक मार्केटला, म्युच्युअल फंड वगैरेच्या थ्रू तुम्ही छोटासा प्रवास सुरू केला. पण मग आता हा प्रवास तिथून ते आज एक नाशिकमधले यशस्वी ट्रेडर, हा जो प्रवास आहे याची सुरुवात मग किंवा स्टॉक मार्केटमध्ये एंट्री कशी झाली तर थोडंसं. तर आपण असं म्हणू स्टॉक मार्केटमध्ये एंट्री तर जसं प्रत्येक एक ट्रेडरची होते की बिगिनर्स लक आपण म्हणतो. आपल्याला काही काही स्टॉक्समध्ये चांगले प्रॉफिट होतात, आपण त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. CA झाल्यामुळे एक ॲडव्हान्टेज होता की बरेच मित्र जे बरोबर CA करत होते ते मुंबई पुण्याला जॉबला गेलीत. काही कलिग्स होती ते मोठ्या मोठ्या कंपनीजमध्ये, मोठ्या मोठ्या फर्म्समध्ये ऑडिटर झाले, चांगल्या पोस्टला होते. तर आपण म्हणतो ना फ्रेंड्सच्या मग ॲडवाईस मिळायला लागतात की अरे Correct. मित्रा ही इन्व्हेस्टमेंट कर, हे कर. आपण भेटतोच, म्हणजे आपण चाय पे चर्चा म्हणतो तशी अशी चर्चा घडते आणि हळूहळू ते तुम्हाला सजेशन्स देतात की तुम्ही हे करायला हवं, या कंपनीत इन्व्हेस्ट करायला हवं. तसे इन्व्हेस्टमेंट चालू झाली. 2015-16 पर्यंत तर चांगले स्टॉक मार्केटनी प्रॉफिट्स दिले असं वा. म्हणता येईल. आणि आम्ही एक पर्टिक्युलरली एका स्टॉकचा संदर्भ घेईल की आम्ही एका स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केले. साधारण 500 रुपयाला एका स्टॉकमध्ये आम्ही एंट्री घेतली त्या प्राईजला आणि 900 रुपयाला तो स्टॉक आम्ही विकला काही 1-2 क्वार्टर्सच्या चांगले रिझल्ट आल्यानंतर. बरं. सेम स्टोरी आम्हाला परत सजेशन आलं त्याच मित्राकडनं की अरे नाही, कंपनी खूप चांगली आहे, आपण मागच्या वेळेस इन्व्हेस्ट केलाय. आम्ही तर खूप ॲक्टिव्हली फॉलो नव्हतो करत, म्हणून मग परत त्याच्याकडनं सजेशन आल्यावर बघितलं अरे स्टॉक आता 600ला मिळतोय परत. मग गेल्या वेळेसचा अनुभव चांगला आहे, मग आपल्याला वाटतं अरे हा परत 900 होईल. आणि आता नवीन स्टोरी कळते की यावेळेस तो बहुतेक 1200-1500 होईल. बरोबर. तर घेऊया, आपला अनुभव चांगलाच आहे तर करूया. पण मार्केटला आपल्याला काहीतरी शिकवायचं होतं. करेक्ट. घेतल्या दुसऱ्या दिवशी लोअर सर्किट लागला स्टॉकला. वा. स्टडी काही केला नाही. 500 रुपये कसा आला काही माहिती नाही. बरोबर. परत मित्राला फोन करायचा, विचारायचं की काय रे, अरे कंपनी चांगली आहे, काही हरकत नाही, स्टे इन्व्हेस्टेड. बर. आपण म्हणतो ना की स्टॉक्स बरोबर मे बी लग्न नाही करू. लग्न नाही करू. हां. तसंच काहीतरी घडलं. आम्ही हळूहळू 400ला विकत घेतला. जे एक बेसिक इन्व्हेस्टर चुका करतो त्या सगळ्या केल्या. म्हणजे आपण एक शॉर्ट टर्म ट्रेडर होतो. घेतला त्या दिवशी इंटेन्शन होतं की 15-20 दिवसात बाहेर पडू. करेक्ट. पण आपण हळूहळू वॉरन बफेटच्या पावलावर पाऊल ठेवतो असं लक्षात येतं की आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टर होतो. तो शेअर मी 300, 200 आश्चर्य वाटायला ऐकून शेवटची बाईंग 23 रुपयाला केली. बापरे. आजही आहे. अरे बापरे. बट या सगळ्या प्रवासात मग लक्षात येतं की आपण जेव्हा काही चुका करतोय, मग या चुका का घडल्यात. म्हणजे CA होतो म्हणून लक्षात आलं की मग आपण बेसिक गोष्टींकडे लक्षच नाही दिलं. म्हणजे मी स्वतःसुद्धा एक मोबाईल फोन घ्यायचा आहे तर खूप अभ्यास करून घेतोय की मला फ्रंट कॅमेरा या मेगापिक्सलचा हवा, बॅक कॅमेरा असा हवा, माझ्या रिक्वायरमेंट्स काय मला क्लिअर कट माहिती आहे, मला प्रायव्हसी सेटिंग्स अशा हव्या आहेत, मला त्यामध्ये एवढे बॅटरी बॅकअप हवा आहे, म्हणजे सगळंच मला माहिती आहे. आणि तेव्हा मी एक डिसिजन घेऊन चांगला फोन बाय करतो. पण एक स्टॉक बाय करताना मी काहीच नाही बघितलं. करेक्ट. म्हणजे त्या दिवशी मला क्लिक झालं की नाही, हा माझा टर्निंग पॉईंट आहे लाईफचा. वा. मला जर घ्यायचे स्टॉक आणि याला थोडं जरी सिरियसली घ्यायचं आहे तर मी थोडं तरी नॉलेज अप्लाय करायला हवं, केलं पाहिजे. थोडं आपलं बेसिक अंडरस्टँडिंग, बरोबर. हार्श नाही. मग कळालं की फंडामेंटल्समध्ये थोडी ड्रॉबॅक आहेत. आपण CA आहोत, बॅलन्स शीट रीड करता येते, कळतंय की बॅलन्स शीट मे बी बनवली जाऊ शकते का खरी आहे. बट तरीही 3-3 महिन्यानंतर जर प्रॉफिट अँड लॉस येणार आहे तर मधल्या पिरियडमध्ये जर असं काही घडतंय तर अजून काही आहे का. तर टेक्निकल ॲनालिसिस थ्रू आपण हे थोडं समजू शकतो असं मला लक्षात आलं. आणि मग मी एक लोकली एक CMT आहेत त्यांच्याकडे क्लास केला की मला प्राईस आणि व्हॉल्यूम थ्रू कळू शकतं का की सेलिंग होते आणि ह्यूज सेलिंग आहे किंवा बल्क डीलमध्ये नाव येते की प्रमोटर विकतोय. हे डे टू डे कळू शकतं टेक्निकल ॲनालिसिस थ्रू. आणि मग त्याच वेळेस मी जेवढं काही शिकलो टेक्निकल ॲनालिसिसमध्ये, घरी जाऊन अप्लाय करून बघायचा प्रयत्न करायचो त्या स्टॉकवर. तर तो 600लाही बाय नव्हता, 500लाही नव्हता, वा. खाली तर नव्हताच, नव्हता. 600लाच घ्यायला नव्हतं पाहिजे. पण मग हेच लर्निंग असतं, आपल्याला कुठेतरी पिंच होतं. भले लॉस मोठा नव्हता, म्हणजे बेअरेबल होता, बट त्यातनं शिकायला मिळालं. बरोबर. मग मला हे सांगायला आवडेल सगळ्यांना की तुम्हाला एक पॉईंट येतो की ज्याच्यातनं कन्फर्मेशन मिळतं राईट की मला काय करायचं आहे, आणि मग त्यातनं तुम्ही स्पार्क घेऊन पुढे तुमची जर्नी चालू केली पाहिजे. सो आता तुम्ही आत्ता मला सांगितलं की एक स्टॉक होता जो तुम्ही 600ला घेतला, 900ला विकला, पुन्हा 500ला घेऊन 900ला विकला, 600ला घेतला आणि मग घेतच गेलात, अजूनही आहे. आणि मग तिथे कुठेतरी लक्षात आलं की बाबा फंडामेंटल्स पण पाहिले पाहिजेत आणि टेक्निकल्स. तर आता समजा एखादा नवीन गुंतवणूकदार येतोय मार्केटमध्ये, तर त्याला फंडामेंटल्स कसे बघायचे. तर तुम्ही ॲज अ चार्टर्ड अकाउंटंट, तुम्हाला बॅलन्स शीट वाचता येते, त्याच्यात तुमच्या एक्सपर्टीज आहेत. तर या नवगुंतवणूकदारांनी नक्की फंडामेंटल्स पाहताना काय पाहिलं पाहिजे ते थोडंसं सांगा आणि मग आपण टेक्निकल्सवर येऊया.
खूप बेसिक गोष्टी आहेत. मला असं वाटतं की फंडामेंटल्समध्ये बघताना सेल्स वाढतोय का नाही, म्हणजे चं कॉमर्स बॅकग्राऊंड नाही आहे किंवा फायनान्स बॅकग्राऊंड नाही आहे, अशा पण लोकांना काही छोट्या छोट्या गोष्टींमधनं कळू शकतं की फंडामेंटल्समध्ये काय काय बघायला हवं. तर बेसिक म्हणजे सेल्स बघा, की कंपनी त्यांचा सेल्स वाढवते का, म्हणजे त्यांचा प्रोग्रेस होतोय का, त्यांचे प्रोडक्ट्स विकले जातात आहे का, ती जी काही सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहे तिच्यात त्यांची ग्रोथ आहे का, ती ग्रोथ 10% आहे, 15% आहे, तुम्ही तुमचा एक स्वतःचा क्रायटेरिया लावू शकता. त्याचबरोबर त्यांचा प्रॉफिटही वाढतोय का नुसतं सेल्स फिगर वाढतं आहे आणि प्रॉफिट अँड लॉस बनवला जातोय, हे तुम्ही त्याच्या नेट प्रॉफिटवरनं बघू शकता की प्रॉफिट वाढतोय की नाही. त्या व्यतिरिक्त प्रमोटर, जे माझ्या ह्याच्यात थोडी एक अडचण आली की प्रमोटरनी जेव्हा सेलिंग सुरू केली तर तो जेव्हा स्टॉक विकत होता तेव्हा तो स्टॉक कोणी विकत घेतला, प्रमोटरची होल्डिंग किती आहे कंपनीमध्ये, तर तो इन्व्हेस्टेड आहे 70%, 60%, म्हणजे लॉस झाला तर आपल्यापेक्षा जास्त त्याला होणार आहे, तर त्याला काळजी आहे त्याच्या बिझनेसची. पण प्रमोटरकडे जर 20-30% आहे तर या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. तर आपण असं बघायला हवं की प्रमोटरची होल्डिंग किती, सेल्स किती वाढतोय, नेट प्रॉफिट किती वाढतोय, आणि मग काही बेसिक पॅरामीटर्सवर आपण जाऊ शकतो की अर्निंग पर शेअर, जर ज्यांना माहिती आहे ते ह्या ॲडिशनल गोष्टी बघू शकतात आणि मग त्यातनं एक कन्क्लुजन काढू शकतात की मला आवडती ही कंपनी किंवा ही कंपनी परफॉर्म करते, किंवा प्रॉफिट असताना डिव्हिडंड देते की नाही, आणि जर डिव्हिडंड नसेल देत तर ती कंपनी इन्व्हेस्टमेंट करते का कॅपेक्समध्ये, म्हणजे प्रॉफिट रिइन्व्हेस्ट होतोय का, रिइन्व्हेस्ट होतोय का. राईट. तर या सगळ्या छोट्या छोट्या बाबी जरी लक्षात घेतल्या तरी आपल्याला कळू शकतं की फंडामेंटली एखादी कंपनी चांगली आहे की नाही. बरोबर. पण मग आता तुम्ही मगाशी असं म्हणालात की बाबा फंडामेंटली इन्व्हेस्टमेंटसाठी आपण हे क्रायटेरिया लावले, त्यातनं स्टॉकही सापडला, पण मग त्याचे रिझल्ट्स दर 3-3 महिन्याने येतात. त्या 3 महिन्यामध्ये काहीतरी हालचाली होऊ शकतात, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, ज्या तुम्हाला टेक्निकल्स काही प्रमाणामध्ये सांगतात. तर ते कसं, ते थोडंसं सांग. तर टेक्निकल्समध्ये आपण म्हणतो की टेक्निकल म्हणजे चार्ट रिडिंग किंवा प्राइस रिडिंग. तर प्राइस रिडिंग काय नाही, हे बिहेवियर आहे मार्केटचं, जे मार्केटचे पार्टिसिपेंट्स आहेत, प्रमोटर असो, DIs, FIs आपण म्हणू, हे सगळ्यांचं कलेक्टिव्ह मिनिंग म्हणून एक प्राइसचं बिहेवियर आहे. तर ते बिहेवियर आणि त्यांचा व्हॉल्यूम यानी तुम्ही कॅन्डलस्टिक चार्ट्स किंवा जे काही तुमचा टेक्निकल अनालिसिसमध्ये जो स्टडी असेल तो तुम्हाला नक्कीच हेल्प करू शकतो की आज प्राईसचं बिहेवियर काय, प्राइसेस जर पडतात तर किती व्हॉल्यूमनी पडतात आहे, आणि ते इंटेन्सिटीमध्ये तुम्हाला लक्षात येऊ शकतं की सेलिंग खूप इंटेन्स आहे का बाईंग खूप इंटेन्स आहे, खूप ॲग्रेसिव्ह आहे. मग ते ॲग्रेसिव्हनेस आपल्याला त्याच्यातनं कळतं, आणि मग आपण एक इन्फॉर्म डिसिजन घेऊ शकतो की ठीक आहे चला, बायर्सचा इंटरेस्ट वाढला तर मी इंटरेस्ट घेईल. सो आत्ता तुम्ही टेक्निकलचं सांगितलं की बाबा टेक्निकल्स तुम्हाला वेगवेगळे चार्ट पॅटर्न्स किंवा कॅन्डलस्टिक्स जे असतात त्याचे पॅटर्न्स असतात, तर ते कसं हे करायचं. तर युजली माझं एक ऑब्झर्वेशन आहे की सहसा लोक सपोर्ट पाहतात आणि रेझिस्टन्स पाहतात एखाद्या स्टॉकचा. तर तुम्ही जेव्हा टेक्निकल्स पाहता तेव्हा नक्की तुम्ही कसं करतात ते थोडंसं आमच्या दर्शकांना सांगा. तर मी सांगेन की प्रत्येक ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर प्रत्येकाने सेग्रिगेशन ठेवलं हवं, म्हणजे एक कोर पोर्टफोलिओ ज्याच्यात त्याला लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची आहे, त्यात त्यांनी टेक्निकल आणि फंडामेंटल दोघांचा अप्रोच घेऊन इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग करायला हवी. आणि दुसरं म्हणजे की जेव्हा तुम्ही ट्रेडिंग एक पोर्टफोलिओ वेगळा बनवतात त्यात तुम्ही मग कशा प्रकारची ट्रेडिंग करता आहात, स्विंग ट्रेडिंग करता आहात की इंट्राडे करता आहात. तर त्यामुळे मग अकॉर्डिंगली मग तुम्ही चेंज करू शकतात की मला काय बघायचं आहे, कारण की प्रत्येक गोष्टीकरता एक वेगळे वेगळे पॅरामीटर्स आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टींनी आपल्याला लक्षात येऊ शकतं की मला काय बघायचं आहे. बरोबर. मग तुम्ही पर्सनली काय फॉलो तर करता. कोर पोर्टफोलिओमध्ये तर मी फंडामेंटल्सवर जास्त स्ट्रेस देतो, टेक्निकल्स थोडे कमी बघतो. आणि जर मी टेक्निकल पोर्टफोलिओबद्दल बोलेल तर स्विंग करता माझ्याकडे वेगळे सेटअप्स आहेत, जसे मी मूव्हिंग ॲव्हरेजेस आणि RSI खूप वाईडली यूज इंडिकेटर तो यूज करतो. आणि इंट्राडेसाठी म्हणाल तर मग मी इंट्राडेसाठी ऑर्डर फ्लो हा एक म्हणजे वापरतो. सो आता तुम्ही मला आपण हे फंडामेंटल्स आणि टेक्निकल्स थोडंसं अजून पुढे स्ट्रेच करूयात. तुम्ही म्हणताय की 2 पोर्टफोलिओ असले पाहिजेत. एक आपला बेसिक लाँग टर्मवाला जो आहे तो फंडामेंटल्सवर आधारित असतो, आणि जे शॉर्ट टर्म असतात त्यात तुम्ही मोमेंटम आणि इंट्राडेचं सांगताय. तर आता याच्यात तुम्ही फंडामेंटल्सचे थोडे क्रायटेरिया सांगितलेत. अजून काय वेगवेगळं त्याच्यामध्ये पाहता येतं की जेणेकरून लाँग टर्मसाठी आपण तो स्टॉक होल्ड केला पाहिजे, हे कन्व्हिक्शन तुम्हाला मिळतं, ते थोडंसं सांग. तर फंडामेंटल्समध्ये जर चालू करतो तर मग मी पहिली गोष्ट बघतो की कंपनीची मार्केट कॅप किती आहे, म्हणजे ती कंपनी एक स्मॉल कॅप आहे, मायक्रो कॅप आहे की मिड कॅप आहे, की जनरली या कॅटेगरायझेशन ऑफ कंपनीजमध्ये मला इन्व्हेस्टमेंट करायला आवडतं. तर त्यामध्ये ते आयडेंटिफिकेशन आल्यानंतर कंपनी काय आहे, काय बिझनेस करते आहे, त्याच्यानंतर कंपनीचे आजचे व्हॅल्युएशन्स कसे आहेत, कंपनीची एक फेस व्हॅल्यू किती आहे, आणि त्या पुढे जाऊन ROE बघतो की रिटर्न ऑन इक्विटी माझ्याकरता किती आहे, ती कंपनी FDला बीट करते का निदान तिच्या प्रॉफिट्स थ्रू,
आणि मग जे बाकीचे क्रायटेरियाज आपण बोललो की मी शेअर होल्डिंग पॅटर्न स्टडी करतो, हम्म. प्रॉफिट अँड लॉस डीपमध्ये स्टडी करतो की सेल्स, त्याचं मार्जिन्स, बरोबर. ऑपरेटिंग प्रॉफिटचे आणि नेट प्रॉफिट हे कसे वाढत गेलेत ओव्हर अ पिरियड. काही जर एक्सेप्शनल आयटम्स असेल तर ते थोडे डीपमध्ये बघतो. आणि अजून मला जेव्हा कंपनीज मी शॉर्टलिस्ट करतो तर पुढे जाऊन त्यांचे कॉन कॉल्स आणि ॲन्युअल रिपोर्ट थोडे डीपमध्ये स्टडी करतो. जर मी कंपनी सिलेक्टच केली की मला इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर आपण अजून डीपमध्ये जाऊन त्यांचे ॲन्युअल रिपोर्ट्स वाचू शकतो, कॉन कॉल्स ऐकू शकतो. राईट. मगाशी EPSचं तुम्ही म्हणाला होतात. सो EPS वाढत राहायला पाहिजे हे तुम्ही म्हणालात. मग त्याचं फिगर्स कशा असले पाहिजेत? क्वार्टरली काय प्रमाणात वाढलं पाहिजे किंवा ॲन्युअली काय प्रमाणात वाढलं, याचे तुमचे क्रायटेरिया काय तर आहेत? सुरुवातीला जेव्हा मी बघतो की मला जर टर्नअराउंड स्टोरी आणि एखादा स्टॉक पिक करायचा आहे तर त्यांनी मागच्या क्वार्टरपेक्षा या क्वार्टरमध्ये जर 2 टाइम्स EPS डिक्लेअर केला असेल ओके. तर मग मी ती कंपनी पिक करेल की त्यांनी असं काय आउट परफॉर्मन्स दाखवलं ज्यांनी त्याचं मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस दुप्पटनी अर्निंग पर शेअर वाढलंय. तर ती कंपनी सिलेक्ट झाल्यानंतर मग मी तिला डीपमध्ये स्टडी करायला सुरुवात करतो, जे बाकी क्रायटेरियाज आपण बोललो. राईट राईट राईट. सो EPSला हा क्रायटेरिया आहे तुमचा. तर हे तर फंडामेंटलबद्दल झालं. आता टेक्निकलमध्ये पुन्हा तुम्ही 2 गोष्टी मेन्शन गोष्टी. केल्या. एक होतं मोमेंटम, एक होतं इंट्राडे. तर थोडंसं मोमेंटमबद्दल आधी मला सांगा आणि मग पुढचं बाब. तर जेव्हा केव्हा मला मोमेंटमचे स्टॉक्स घ्यायचे तर मी त्याला काय करतो, असं सेग्रिगेट करतो की मी पहिले त्याला डेली टाइम फ्रेमवरती जाऊन हे बघतो की स्टॉक स्ट्रेंथमध्ये आहे का, ओके. म्हणजे ट्रेंडिंग आहे का. तर आपण अप ट्रेंड हे शोधू शकतो, तर नॉर्मल मुव्हिंग ॲव्हरेजेस लावू शकतो 20-50. स्टॉक जर त्याच्यावरती आहे तर स्टॉक मोमेंटममध्ये आहे, म्हणजे एक चांगला अप ट्रेंड आहे. आणि मग त्यानंतर आपण त्या अप ट्रेंडमध्ये असं करू शकतो की मी जेव्हा पुलबॅक येईल तर मी पुलबॅकला ॲड करेल. जसं मी म्हटलं की मला RSI बरोबर. यूज करायला आवडतं, तर RSIला मी असं यूज करतो की परत RSI कूल ऑफ झाला आहे, म्हणजे छोट्या टाइम फ्रेमवर जातो. 1 आवरच्या टाइम फ्रेमवर जाऊन चेक करेल की आता हा पुलबॅक कंप्लीट होतोय की नाही. अच्छा. तो 1 आवरच्या टाइम फ्रेमला जर RSI 30-40 परत आलाय ओके. तर मे बी आता एक पुलबॅक कंप्लीट झालाय. छोटं जे एक अप ट्रेंड नंतर काही लोकांनी प्रॉफिट बुकिंग केली असेल तर नेक्स्ट लेग ऑफ मूव्ह साठी मला परत मोमेंटम कॅच करता येऊ शकतो. असं म्हणून मग मी त्याला सिलेक्ट करतो. ओके. पण मग आता हे मोमेंटमचे जे स्टॉक्स असतात, हे रोज हजारो स्टॉक्स असतात. मग इथे तुमचा त्या स्कॅनिंगचा क्रायटेरिया काय असतो की बाबा ह्याच्याकडे बघूयात, हे 10 बघूयात किंवा हे 50 बघूयात तर असं? मग मी टॉप 200 स्टॉक सिलेक्ट करेल निफ्टीमधले आणि Okay. मोमेंटममध्ये त्याच्यातच ट्रेड करेल, कारण की त्यांच्यात व्हॉल्यूम चांगला आहे. Okay. मला असा स्टॉक हवा आहे की मला त्याच्यात लवकर एंट्री आणि एक्झिट्स मिळायला हवे, चांगल्या फील मिळायला हव्या, म्हणजे मला स्प्रेडही नको. ओके. छोट्या जर मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅप कंपनीजमध्ये मोमेंटम कॅच करायला गेलो तर तिकडे अप्पर सर्किट्स आणि लोअर सर्किट्समुळे इश्यू येऊ शकतात. करेक्ट. तर आपल्याला अशी कंपनीज हव्या ज्यांचे रोजचे व्हॉल्यूम्स चांगले आहे, मला एंट्री भेटेल व्यवस्थित आणि एक्झिटही चांगला मिळेल, म्हणजे स्टॉप लॉसही ऑनर होतील. ओके. मग आता स्टॉप लॉसचा आलाच विषय, तर मग स्टॉप लॉस मनात असणं आणि स्टॉप लॉस सिस्टीममध्ये असणं याबद्दल थोडंसं सांगा. तर मला नेहमी वाटतं की जी चूक मी केली होती त्यातनंच मी शिकलो की मला असं वाटतं आपल्याला जे दिसतं ते आपण ट्रेड करायला हवं, की अच्छा. नक्की वाटतं. माझे बरेच मित्र मला फोन करतात की मला असं वाटतंय, हां. आणि आपण ऐकतोच की मार्केट वर गेलं तर लोक म्हणतात की खूप वर आहे हां हां हां. किंवा खूप खाली आहे. तर लोकांना जे वाटतं ते ट्रेड करतात, बरोबर. तर जे दिसतंय ते नाही ट्रेड करत. वा. तर जे दिसतंय ते तुम्ही ट्रेड करा. जर दिसत असेल की प्राइस वर जाते तर तुम्ही त्या बाजूला असायला हवं. जर तुम्हाला वाटत होतं खाली जायला हवी तर मे बी तुम्ही स्टॉप लॉस घ्यायला हवा, कारण की ते तसं रिॲक्ट नाही करत आहे जे तुम्ही एक्सपेक्ट करत होते. ओके. म्हणजे एरवी आपण म्हणतो दिसतं तसं नसतं, पण इथे मार्केटमध्ये जे दिसतं तसंच असतं तसंच असतं. आणि ते तुम्ही ट्रेड तेच केलं पाहिजे. केलं पाहिजे. वा. आता स्टॉप लॉस साधारण पर्सेंटेज युजली काही लोक 3%, 5% असं हे करतात. तर तुमचं काय हे असतं? तर स्टॉप लॉसचा हा पर्सेंटेज त्या प्राइसवर आहे, त्या स्विंग लोवर आहे जसं बरोबर, आपण हां. म्हणतो, आणि आपल्याला तो कितपत झेपेल आपल्या कॅपिटलवर हम्म. ते काढायला हवं. होऊ शकतो एखाद्या ट्रेडमध्ये स्टॉप लॉस 10% असेल त्याच्या प्राइसवरनं, बट जर माझा कॅपिटलवरती मला 2% लॉस घ्यायचा असेल हम्म. तर मी माझी पोझिशन साईज ऍडजस्ट करू तशी शकतो adjust केली अकॉर्डिंगली, पाहिजे. की मी Okay. तेवढे कमी स्टॉक्स बाय करेल त्यावेळेस, की जेणेकरून माझा टोटल लॉस हा माझ्या कॅपिटलच्या 2% किंवा 1%, ही प्रत्येकाची रिस्क ॲपेटाईट वेगळी आहे, पण त्यांनी तो आयडेंटिफाय करावा की मी शक्यतो 1% ऑफ माय कॅपिटल पर ट्रेड अशी पोझिशन साईज ठेवेल, की जेणेकरून माझे 10 ट्रेडही चुकले तर माझ्या कॅपिटलचे 10% लॉस नाही होणार. तिथपर्यंत मी कम्फर्टेबल आहे. आणि तर थोडंसं इंट्राडेकडे, बऱ्याच जणांना इंट्राडेबद्दल फार आकर्षण असतं. त्यात लॉस होऊ देत, जे काही होऊ देत, पण लोक पैसे टाकत राहतात, तो जात राहतो आणि त्यातनं अजून तरी मार्केटमध्ये फारशी लोक शिकत नाही आहेत. त्यामुळं मग सेबीसारख्या ज्या काही संस्था आहेत त्यांना मग सगळ्या ब्रोकर्सला सांगून नोटिफिकेशन द्यायला लागतात की बाबा नका करू इंट्राडे किंवा FNO जे काय आहे ते. तर त्याबद्दल काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे,
तुमचा अनुभव काय सांगतो ते थोडंसं सांगा. इंट्राडेमध्ये तुम्ही विषय काढलाच आहे. तर आजकाल जसे आम्हाला फोन कॉल्स येतात किंवा मेसेजेस येतात, तर लोकांना ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये खूप इन्व्हॉल्वमेंट वाढलं आहे. करेक्ट या करेक्ट. एक्सपायरीज वाढत गेल्यामुळे लोकांना हिरो झिरो ट्रेड आणि हे सगळ्यांमध्ये, तर असं सांगायला आवडेल की ऑप्शन्स हा एकच ऑप्शन नाही आहे वा वा. ट्रेडिंगसाठी. तर तुम्ही बाकीचे पण गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. इंट्राडेमध्ये स्कॅल्पिंग हे जे खूप फेमस आहे, करेक्ट करेक्ट. तर स्कॅल्पिंग नुसती ऑप्शन्समध्ये नाही तर इक्विटीतेही करता येते. तुम्ही राईट टूल्स वापरले, स्टॉक सिलेक्शन तुमचा क्रायटेरिया चांगला असला तर तुम्ही ते तिथेही करू शकता. ओके. बट लोकांना खूप इंटरेस्ट आहे, ते एक ॲड्रेनल रश आहे आपण असं बरोबर. म्हणू ऑप्शन्समध्ये. बट ठीक आहे, तेही करायचं असेल तर तुम्ही चांगले टूल्स वापरा आणि जिथनं तुम्हाला कन्फर्मेशन मिळेल चांगलं आणि जे तुम्हाला कन्व्हिक्शन देईल आणि जे दिसतंय परत तसं सांगेल की तसं ट्रेड करा. ऑप्शन्समध्ये ही तोच प्रॉब्लेम आहे, लोकांना जे दिसतंय ते ट्रेड नाही करत आहे. ते होप ट्रेडिंग करताय की मला हा ऑप्शन इथून इथे जाईल कारण की गेल्या आठवड्यात झाला होता, पण ते तसं दर आठवड्याला होईल असं नाही आहे नक्की. तर म्हणून मग त्यांनी चांगले टूल्स वापरावे माझं असं म्हणणं आहे आणि स्टॉप लॉसला रिस्पेक्ट द्यावा. स्टॉप लॉस सरकवायचे नाही खाली, नाहीतर कॉमन मिस्टेक की लोक स्टॉप लॉस लावतात, प्राईस त्याच्या जवळ आली की आपण परत स्टॉप लॉसला खाली घेतो. तर तसं नाही करून तुम्ही बघा एखाद्या टूलमधनं तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळते की मला इथे स्कॅल्पिंग करता येईल तर तसं करा. सो आत्ता तुम्ही बोलताना म्हणालात की इवन इंट्राडे ट्रेडिंगमध्ये तुम्ही स्टॉप लॉस लोक खाली खाली घेत जातात, तर मग त्याच्यातनं कसं बाहेर निघालं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे याबद्दल थोडंसं. असं सांगायला आवडेल की दोन गोष्टींकडे लोकांनी लक्ष द्यायला हवं Right, की लेस इज मोर असं म्हटलं जातं की वा. आणि द बेस्ट लुझर विन्स. तर लेस इज मोरचा अर्थ असा की कमी ट्रेड्स घ्या, तुम्ही स्टॉप लॉसेस छोटे ठेवा, रिवॉर्ड्स चांगले घ्या. रादर लोक उलटं करतात आहे की फेवरमध्ये आल्यानंतर लवकर निघून जातात बाहेर, प्रॉफिटला घाबरतात ते आणि खाली लॉसला घाबरत नाही आहे. स्टॉप लॉसेस सरखवतात ते, धरून ठेवतात ते, आपण होप ट्रेडिंग बोललो तसं होत आहे आणि मग त्यांचं ट्रेडिंग खाली जास्त होतं म्हणजे स्टॉप लॉसेस खूप जास्त घेतात आणि रिवॉर्ड कमी आहे. आणि द बेस्ट लुझर विन्स म्हणजे जो एक्सेप्ट करतोय लॉस. नेहमी एक मोठा लॉस हा पहिले छोटा होता आणि तो तुम्ही घेतला नाही म्हणून तो मोठा झाला. म्हणून जो बेस्ट लुझर आहे तो असं म्हटलं जाईल की तो छोटा लॉस घेतो, बाहेर पडतो, तो परत नवीन ट्रेड घेईल, नवीन अपॉर्च्युनिटी आली परत एंटर करेल. पण तुम्ही ते छोटे छोटे स्टॉप लॉसेस घेत जा, त्याला मोठा नका बनवू देऊ. सो आता तुम्ही काय केलं पाहिजे इंट्राडेला हे थोडंसं सांगितलं, पण पर्सनली तुम्ही इंट्राडेसाठी कोणते क्रायटेरिया वापरता, इंडिकेटर्स कोणते आहेत किंवा काय? तर स्कॅल्पिंगसाठी मी सांगेल तर इंट्राडेला मी ऑर्डर फ्लो हे वापरतोय. ओके. ट्रेंड तर ऑलरेडी आयडेंटिफाय केला आपण वन डेला आणि RSI थ्रू. पण मला जेव्हा स्कॅल्पिंग करायची आणि मला छोटा स्टॉप लॉस ठेवायचा आहे तर मी ऑर्डर फ्लो या टूलचा. थोडंसं थांबवतो. तुम्ही स्कॅल्पिंग म्हणताय, मला माहिती आहे स्कॅल्पिंग, बऱ्याचशा दर्शकांना सुद्धा माहिती असेल, पण अनेकांना माहीत नसतं. तर स्कॅल्पिंग काय हे थोडंसं सांगा थोडक्यात आणि मग आपण पुन्हा तुमच्या उत्तरात. स्कॅल्पिंगला असं म्हणता येईल की एक हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंग आहे. आपल्याला फटाफट एंट्री आणि एक्झिट्स घ्यायचे आहे. ओके. छोटे स्टॉप लॉसेस हवे, टार्गेट्सही चांगले हवे, आपला हिट रेट चांगला असायला हवा स्कॅल्पिंगमध्ये, त्यावेळेस आपल्याला प्रॉफिटेबिलिटी चांगली होईल. तर स्कॅल्पिंग करत असताना तुमच्याकडे ते राईट टूल्स असायला हवे, तुमच्याकडे तेवढी इन्फॉर्मेशन असायला हवी की तुम्ही आणि तुमचं कन्व्हिक्शन तेवढं स्ट्रॉंग असायला हवं की ह्या मूव्ज येणार आहेत, तर त्या बेट्स तशा घेता येतील. आणि ऑर्डर फ्लो जे मी बघतोय तर ते म्हणजे आपला जो व्हॉल्यूम आहे, आपण खाली व्हॉल्यूम बार बघतोय कॅन्डलच्या खाली, पण त्या कॅन्डलच्या मध्ये काय घडलंय म्हणजे कुठल्या लेवलला एखादी प्राईस किंवा निफ्टी ह्या लेवलवरनं त्या लेवलवर गेली आणि 50 पॉईंटची मुवमेंट आली, तर त्या 50 पॉईंटच्या मुवमेंटमध्ये एक्झॅक्टली व्हॉल्यूम कुठे होता कॅन्डलमध्ये, कॅन्डलच्या लोला होता की कॅन्डलच्या हायला होता. तर तिथनं मला बायर ट्रॅप्स किंवा सेलर ट्रॅप्स अशा कॉन्सेप्ट्स कळाल्यात आणि मला मग ते रिव्हर्सल ट्रेड छोट्या पॉईंटनी घेता येतात. अच्छा. ओके. सो आत्ता तुम्ही मला इंट्राडेचं सांगताना म्हणालात की तुम्ही ऑर्डर फ्लो वापरता. आता ऑर्डर फ्लो मला सुद्धा नवीन आहे. मला खात्री आहे की माझे अनेक दर्शक जे आहेत चॅनलचे आमच्या, त्यांना सुद्धा ऑर्डर फ्लो अजिबात माहिती नसेल. तर तुम्ही ऑर्डर फ्लोबद्दल एक थोडक्यात माहिती द्या की नक्की तुम्ही काय करता, स्वतः तुम्ही कसं वापरता ऑर्डर फ्लो, जेणेकरून थोडी आयडिया येईल लोकांना. जसं मी तुम्हाला सांगितलं ऑर्डर फ्लो काही नाही आहे, तर फुटप्रिंट्स आहेत बरोबर. आता घडलेल्या प्राईजवरती. त्या फुटप्रिंट्समध्ये की बायर होते की सेलर होते. तसं आपण एक साधं उदाहरण घेतो की ॲग्रेसिव्ह बायर किंवा ॲग्रेसिव्ह सेलर या ज्या कॉन्सेप्ट आहेत की प्राईस कुठे जाते, म्हणजे एखाद्याला बाईंग करायचं आहे तर तो मार्केट ऑर्डर्सनी बाय करतोय की हळूहळू बाईंग करतोय. ओके. ते या फुटप्रिंट्स ऑर्डर फ्लोवर बघायला मिळतात. तुम्हाला त्या प्लॉट होतात कॅन्डल्सवर आणि कॅन्डल्सवरती कळतं की हा बायर होता की सेलर होता. मग त्यातनं आपल्याला कळतं की ही जेव्हा कॅन्डल मूव्ह झाली तर हा बायर कुठल्या लेवलवर होता. म्हणजे समजा की बँक निफ्टी एक
50,000वरनं 50,000 100 गेली आहे, बरोबर तर तो 50,000वरती बायर होता की 50,000 100वरती होता. मग तो बायर किती स्ट्रॉंग होता किंवा त्याची क्वांटिटी किती होती हे तुम्हाला तिथे कळतं. खाली आपल्याला व्हॉल्यूम बारमध्ये टोटल व्हॉल्यूम कळतो की टोटल Right. बायर सेलर किती आले होते, बट ते एक्झॅक्ट कुठल्या लेवलवर होते. मग त्यांनी आपल्याला तो बायर पुढे जाऊन जेव्हा प्राइस मूव्ह होते नेक्स्ट कॅन्डलला, तर त्याला फॉलो थ्रू मिळतोय की तो ट्रॅप होतोय. करेक्ट. समजा एखाद्याने बाईंग करताना लेट बाईंग केली आणि Okay. कॅन्डलच्या टॉपला त्यांनी बाईंग केली बायरने, राईट. तर बऱ्याचदा मी असं ऑब्झर्व केलं की त्याला फॉलो थ्रू नाही मिळत कारण की तो लेट होता, त्याला फोमो आला किंवा तिथे त्याचे स्टॉप लॉसेस होते कोणाचे तरी म्हणून तिथे बाहेर आले आणि अचानक प्राइस तिथनं रिव्हर्स होते. मग तेव्हा कळतं की हा बायर ट्रॅप झालाय. म्हणजे असे छोटे छोटे आपण त्याच्यातनं अंडरस्टँडिंग काढू शकतो आणि त्यांनी आपल्या सेटअपमध्ये आपण त्याला इंटिग्रेट करून आपले छोटे छोटे ट्रेड्स घेऊ शकतो. सो थोडीशी आयडिया आली, पण मला असं एक विचारायचं की बाबा आमच्या दर्शकांसाठी सुद्धा किंवा माझ्यासाठी सुद्धा कधी तुम्ही थोडासा वेळ काढला तर एक सेशन आपण फक्त ऑर्डर फ्लोवर घेऊ शकतो का कधी? नक्कीच नक्कीच आपण एखादं सेशन घेऊ आणि दर्शकांकरता की ऑर्डर फ्लोच्या वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटेजीज काय आहेत, राईट राईट. त्याच्यात मल्टिपल वेजने आपण स्कॅल्पिंग कसं करू शकतो करेक्ट. किंवा काय काय गोष्टी बघायला हव्या, कुठले टूल्स वापरायला हवे ऑर्डर फ्लोसाठी, ते आपण नक्कीच करू शकतो. ठीक आहे, चालेल. सो असा सेशन आपण जर भविष्यात घेतला तर नक्कीच दर्शकांना त्याचा फायदा होईल. सो करंट सर, आता आपण तुमचा जर्नी झाला, फंडामेंटल्स, टेक्निकल्स, इंट्राडे, मोमेंटम सगळ्याबद्दल माहिती तुम्ही दिली. मला आता अजून एक प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही स्वतः सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट आहात. टेलिग्रामवर सध्या हजारो लाखो चॅनल्स असतात की जे तुम्हाला इंट्राडेच्या टिप्स देतात, काही मोमेंटमचे देतात, इक्विटीच्या सुद्धा टिप्स मिळतात. पण कुठेतरी आता लोकांना थोडीशी एक सजगता यायला लागली की आपला जो ॲडवायझर आहे तो सेबी रजिस्टर्ड असला पाहिजे. तुम्ही सेबी रजिस्टर्ड आहात, तर 2-3 गोष्टी की मुळात तुम्ही हे सेबी रजिस्ट्रेशन करण्याचा निर्णय का घेतला, याच्यात काय काय वेगवेगळे टप्पे असतात आणि याचा तुमच्या सगळ्या जे काही क्लायंट्स आहेत किंवा बाकी जे दर्शक आहेत त्यांना कशा प्रकारे फायदा होऊ शकतो हे थोडंसं सांगा. तर मी असं सांगेन की पूर्वीपासून मी CA होतो म्हणून एक ॲडवाईस हा बिझनेस होता किंवा माझी प्रॅक्टिस होती आणि मला ॲडवाईस द्यायला आवडायचं. टॅक्सेशनचा ॲडवाईस देत होतो. स्टॉक मार्केटमध्ये मी स्वतः आल्यानंतर ज्या अडचणी फेस केल्यात, जे टेलिग्रामवरचं तुम्ही बोलले, नवीन ट्रेडर होतो, मलाही असं वाटायचं की मी कोणाकडनं तरी पटकन ॲडवाईस घ्यावी आणि स्टॉक मार्केटमधनं पटकन पैसे कमावे. तर आपण अशा अनरजिस्टर्ड ॲडवायझर्सकडे फॉल होतो आणि मग तिथनं आपल्याला वाटतं की मी हे नव्हतं करायला हवं. तर मी म्हणून विचार केला की मी एक ॲडवायझरी फर्म अशी चालू करेल, कारण की ट्रेडिंग हा असा एक बिझनेस आहे बरोबर की ज्यात पीसफुल ट्रेडिंग करणं थोडं टफ आहे असं मला वाटतं. पण तेच पीसफुल ट्रेडिंग कसं आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो आणि लोकांची याच्यातनं लाईफ इझी कशी करू शकतो, कारण की म्युच्युअल फंड जसे म्हटलं जातं की करेक्ट चांगले आहेत, कारण की त्यात एक ॲडवायझर आहे तुमच्याकडे जो फंड मॅनेजर आहे आणि तो तुमचे फंड मॅनेज करतोय. पण आता जर तुम्हाला स्टॉक इन्व्हेस्ट करायचे आहे तर तुम्हाला असं काय करता येईल जेणेकरून तुम्ही एक म्युच्युअल फंड ॲडवायझरकडनं एका सेबी रजिस्टर RAकडे याल किंवा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरकडे जाल आणि तुम्हाला ते स्टॉक्स मिळतील किंवा अशी ॲडवाईस मिळेल की ज्याने तुमचे पैसे पीसफुली ग्रो होतील. तर तेच इंटेन्शन होतं, म्हणूनच मी ती फर्म चालू केली फिनोलेस या नावाने. फिनोलेस असंच नाव का? तर फिनोलेस हे नाव का ठेवलं, कारण की 2 शब्दांवरनं हे फर्म फॉर्म केली. एक फायनान्शियल सोलेस, तर फायनान्शियल फील्ड आहे आणि सोलेस म्हणजे मला कम्फर्ट आणि लोकांना पीसफुल राईट पैसे आणि ग्रोथ अटेंड करून द्यायचे होते त्यांच्या फायनान्शियल गोल्सबद्दल, म्हणून हे नाव ठेवलं. आणि म्हणून आता असं वाटतं की ह्या जर्नीत लोकांना हेल्प करावं आणि ॲडवाईस द्यावा, राईट, कारण की इलिगल ॲडवायझर्स खूप आहेत आणि लोक तिथे फसत आहेत. आणि रजिस्टर ॲडवायझरकडे जाल तर त्याचा फायदा आहे की आम्ही रेग्युलेटेड आहोत, सेबीकडनं ऑडिट्स आहेत, इन्स्पेक्शन्स होऊ शकतात. तर त्यामुळे जे काय आम्ही सजेशन देतो ते रिसर्च बॅक्ड आहेत. त्याच्या मागे एक नॉलेज ॲप्लिकेशन आहे, आमचं रिसर्च रिपोर्ट्स रेडी आहेत, बॅकएंडला सपोर्ट टीम रेडी आहे असतात. तर डिटेल असल्यामुळे ते सजेशन्स तेवढे आपण म्हणतो ना इंटिग्रिटीनी जातात आणि लोकांपर्यंत त्या भावनेनी पोहोचतात की त्यांनी पैसे बनवावे. इनफॅक्ट आमच्यावर रेग्युलेशन्स आहेत की आम्ही 30 दिवस अगोदर त्या स्टॉकमध्ये ट्रेड नाही केलेला पाहिजे किंवा 5 दिवसानंतर मी ट्रेड घेतला पाहिजे. म्हणजे तुम्ही जर तुमच्या क्लायंट्सला एखादा स्टॉक सजेस्ट करताय तर त्याच्या अगोदर 30 दिवस तुमची तो नाही घेऊ शकत. माझी जर इन्व्हेस्टमेंट असायला हवी तर ती 30 दिवस अगोदर असायला हवी, जेणेकरून मी फ्रंट रनिंग नको करायला. हे इंटेन्शन आहे एक्सचेंजचं की मी आज स्टॉक घेतला आणि मग उद्या तुम्हाला रेकमेंड करतो हजारो लोकांना आणि मग तो वर गेला, असं नाही करायचं. तर त्यांचं म्हणणं एक तर मी खूप अगोदर घ्यायला हवा आणि 30 दिवसानंतर रेकमेंडेशन द्यायला हवं. तर त्यात चूक होऊ शकते की मग ॲडवायझर्सला मी खूप लांब सजेस्ट करेल. तर म्हणून मग एक ट्रेडिंग नाहीच केलेलं बरं असं म्हणता येईल, कारण की ती विंडो जी आहे ती खूप शॉर्ट आहे
आणि मग त्यात त्यांचं नुकसान होऊ शकतं. तर म्हणून तो प्रायमरी फोकस पूर्ण हा आहे, की जेवढे सबस्क्रायबर्स आहेत किंवा फॉलोअर्स आहेत, त्यांना राईट ॲडवाईस गेली हवी, राईट टाईमला गेली हवी, जेणेकरून त्यांची जर्नी आपल्याला पीसफुल करता येईल. पण मग आता हे सेबी रजिस्टर्ड तुम्ही रिसर्च अनालिस्ट आहात. समजा आमच्या दर्शकांपैकी कोणाला जर सेबी रजिस्ट्रेशन करायचं असेल रिसर्च अनालिस्ट म्हणून, तर त्याच्यासाठी काय टप्पे आहेत? तर पोस्ट ग्रॅज्युएशन हवं किंवा ग्रॅज्युएशन डिग्रीज हव्या फायनान्समध्ये. ओके. जर ते नसेल तर तुम्हाला एक 5 इयर्स एक्सपिरियन्स लागतो फायनान्स फील्डमध्ये, कुठल्या Okay. ब्रोकर किंवा सेम इंडस्ट्रीमध्ये तुम्ही काम केलेलं असेल Right. हवं. आणि बाकी तर बेसिक क्रायटेरियाज आहेत की आपले KYC कंप्लायड हवेत. आणि एक NICMची एक्झाम आहे ओके. रिसर्च अनालिस्ट म्हणून, Right. तुम्हाला ती क्लिअर करायला लागते. ओके. तर प्रोसेस काही एवढी अवघड नाही आहे. फक्त तुम्ही फायनान्स फील्डमधले आहात का नाही एवढं चौकशी होते, आणि तुमचं नेटवर्थ काय आहे काय नाही अच्छा. तेवढं त्याची पण limit KYC आहे. घेतलं जातं. हां, त्याचे बेसिक लिमिट्स आहे. ओके. आणि रजिस्ट्रेशन फी ही खूप नॉमिनल घेते. अच्छा. पण मग आता तुम्ही म्हणालात की सेबी रजिस्टर्ड असल्यामुळे तुम्हाला एक विंडो असते 30 दिवसाची, 5 दिवसाची. मग हे कुठेतरी तुमचे हात बांधून ठेवते असं नाही वाटत? 100% कारण की जर आता मी तुम्हाला सांगेल तर मी 3 टाईप ऑफ ॲडवायझरी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. प्लॅन्स आहेत, ओके. ज्यात ऑप्शन्स प्रोव्हाइड करतो, स्टॉक ऑप्शन्स प्रोव्हाइड करतो आणि लाँग टर्म सजेस्ट करतो. तर ऑप्शन्स आणि यातमध्ये तर मी तर बाईंगच नाही करू शकत, त्याचा अर्थ हा झाला. कारण की 30 दिवस अगोदर तर घेणार नाही, डेली एक्सपायरी आहेत, तर तिथे मी बसतच नाही. म्हणून मग तिथे प्युअरली एक ॲडवायझरी आहे. लाँग टर्ममध्ये होऊ शकतं की माझ्याकडे पण आहे, मी 6व्या दिवशी 7व्या दिवशी बाय करेल सजेशन दिल्यानंतर. आणि परत नेक्स्ट टाइम जर सजेस्ट करणार असेल तर मी एक डिस्क्लेमर देईल की मी ऑलरेडी इन्व्हेस्टेड आहे. राईट. आणि मग हे तर झाले तोटे. पण मग तुम्हाला ॲज अ पर्सनल आणि तुमच्या क्लायंटला ॲज अ रजिस्टर्ड ॲडवायझर काय फायदे आहेत? तर क्लायंट ट्रस्ट करू शकता. Right. ट्रान्सपरन्सी आहे आमच्या सजेशन्समध्ये. रिसर्च रिपोर्ट्स खूप डिटेल्ड आहेत. ओके. आणि जसं मी सांगतो की बरेच ॲडवायझर्स तुम्हाला असे टेक्निकल आणि फंडामेंटल बेस्ड सापडतील राईट. की त्यांच्याकडे मोठी टीम आहे, मोठा एक एक्सपिरियन्स आहे त्यांच्या मागे, आणि त्यातनं ते सजेशन्स देतात आहे. ओके. सर तुम्ही आत्ता ट्रेडिंगबद्दल बरंच बोललात. तर आता मला एक प्रश्न असा आहे की ट्रेडिंग करावं असं सांगतात बरेच जण. लोकं बरीच ट्रेडिंग करतात सुद्धा. पण त्यातनं प्रॉफिटेबल बरेच लोकं नसतात. आणि ट्रेडिंग कसं करावं हे त्यांना कदाचित काही लोकांना माहिती असतं, काही लोकांना नसतं. लोकं ट्रेड करत राहतात, लॉस होत राहतो. तर प्रॉफिटेबल ट्रेडिंग नक्की कसं करावं हे कोणीच सांगत नाही, किंवा त्याची काय तुमची सिस्टीम असली पाहिजे हे कोणी सांगत नाही. त्याबद्दल तुम्ही स्वतः अशी काही सिस्टीम आहे का तुमची, काय आहे का, ते आमच्या दर्शकांना तुम्ही सांगा. मला असं वाटतं की जो बेसिक प्रॉब्लेम आहे प्रत्येक ट्रेडरचा किंवा इन्व्हेस्टरचा, तर त्यांच्याकडे एक प्लॅन नाही आहे ट्रेडिंग करायला. ओके. रोज ते वेगळ्या वेगळ्या गोष्टी शोधतात. त्यांना एखादं नवीन कॉन्टेंट सापडतं Right. की हे वापरावं, ते जम्प करत असतात साधारण प्रत्येक गोष्टीवरनं दुसऱ्या गोष्टीवर. राईट. तर त्यांनी काय करायला हवं, एक प्लॅन बनवायला हवा की बाबा मला ट्रेड कसा घ्यायचा आहे, मी स्टॉक कसे सिलेक्ट करणार आहे, माझे क्रायटेरिया काय आहेत स्टॉक सिलेक्शनचे, माझी एंट्रीच्या कंडिशन्स काय आहेत, ओके. माझ्या एक्झिटच्या कंडिशन्स काय आहेत. जसं मी बोललो की मी पोझिशन साईज किती ठेवायला हवी, राईट. म्हणजे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे लिहिलेले असले हवे. ओके. त्याला मी म्हणतो एक ट्रेडिंग सिस्टीम असणं. ओके. एक सिस्टीम असणं म्हणजे तुमच्याकडे एक पूर्ण प्रोसेस असणं की बाबा मला या प्रोसेसमध्ये हे बघायचं आहे की मी एंट्री कुठे घेईल, एक्झिट कुठे घेईल, आणि मी किती पोझिशन सायझिंगनी एंटर करेल तो ट्रेड, आणि किती राईड करेल, आणि हेच ट्रेड मी वारंवार घेत राहील. ह्याच गोष्टी मी करत राहील. जेव्हा तुम्ही एखाद्या प्रोसेसला फॉलो कराल तर नक्कीच प्रॉफिटेबल व्हाल. असं नाही आहे की प्रॉफिटेबल तुम्ही नाही होणार. प्रोबॅबिलिटीचा गेम आहे. तुम्ही 50% पण तुमची ॲक्युरेसी पकडली तरी प्रॉफिटेबल होणं शक्य आहे. रिस्कला जर मॅनेज कराल, रिस्क ₹1 घ्याल आणि प्रॉफिट ₹2 घ्याल, तरी होणं शक्य आहे. बट त्याकरता ना तुमच्याकडे एक प्लॅन असायला हवा. जर नक्कीच तुमच्या फॉलोअर्स करता एखादा बेसिक ट्रेडिंग प्लॅन कसा बनवायला हवा किंवा ट्रेडिंग सिस्टीम कशी बनवायला हवी, तर मी माझ्याकडनं एक PDF शेअर करतो. चालेल, Maybe नक्की. मग तुमच्या युजर्सला युजफुल होईल. राईट. सो तुम्ही जी PDF द्याल ती आपण व्हिडिओच्या लिंकमध्ये तुम्हाला देऊयात, आणि जेणेकरून ती सगळेजण डाउनलोड करू शकतील, वापरू शकतील, त्याचा फायदा तुम्हाला सगळ्यांना होऊ शकेल. कारण सर तुम्ही ती PDF देताय त्याबद्दल तुमचे नक्कीच. धन्यवाद. सो पुढचा प्रश्न मला असा होता की तुम्ही आता सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट आहात, तर तुमचा ॲडवायझरी सर्व्हिसेस आहेत, तर यासाठी तुम्ही स्वतः रिसर्च कसा करता, कुठे करता, तुमचा सेटअप कसा आहे, हे तुम्ही आम्हाला दाखवू शकाल का? हो, नक्कीच. आपण सेटअप चेक करू शकतो की मी कसं रिसर्च करतो, काय काय बघतो. चालेल, चला आपण तो सेटअप पाहूया. तर हे माझं रिसर्च कॅबिन आहे जिथे मी रिसर्च करतो आहे, आणि इथे मी हे टूल्स वापरतो. ऑर्डर फ्लो आहे आणि बेसिक प्राईस ॲक्शन चार्ट आहे, जिथे मी जे सांगितलं तुम्हाला मूविंग ॲव्हरेजेस आणि RSI प्रायमरीली बघतो आहे, आणि यातनंच मी रोज रिसर्च रेकमेंडेशन सजेस्ट करतो आहे.
ऑर्डर फ्लोमध्ये जसं तुम्ही बघाल की इकडे आपल्याला प्राईजमध्ये दिसतं. जर तुम्ही बघू शकतात तर इकडे बायर्स आणि सेलर्स काय आहेत. तर हा एक बँक निफ्टीचा चार्ट आहे, ज्यात या साईडला बायर्स आणि या साईडला सेलर्स आहेत. तर कुठल्या लेवलला किती बायर्स किंवा किती सेलर्स आले, त्या पर्टिक्युलर कॅन्डलमध्ये नेट बायर्स किंवा नेट सेलर्स काय होते, अशा बऱ्याच सगळ्या गोष्टीच आपल्याला याच्यात बघायला मिळतात आणि त्यातनंच ते ट्रेडिंग डिसिजन्स घेतले जातात. सो करण सर, तुम्ही आज वेळात वेळ काढलात, तुमच्या नाशिक इथल्या ऑफिसमध्ये आम्हाला भेटलात, तुमची सगळी जर्नी आमच्यासमोर उलगडून दाखवलीत, वेगवेगळे क्रायटेरियाज तुमचे स्टॉक सिलेक्शनचे, इंट्राडे ट्रेडिंगचे आमच्या दर्शकांसाठी सांगितले. एक PDF तुमची जो ट्रेडिंगचा सेटअप आहे तो आमच्या दर्शकांबरोबर शेअर केलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि आमच्या चॅनेलकडनं एक टोकन ऑफ थँक्स म्हणून तुमच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आहे. सो हे गिफ्ट तुम्ही स्वीकारा. थँक्यू.